हाय फ्रेंड्स, नमस्कार. अमृताच रेसिपीज या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे हक्का नूडल्स. रेसिपी चालू करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपल्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी हे 150 ग्रॅम हक्का नूडल्स घेतले. माझ्याकडे डार्क सोया सॉस संपला आहे त्यामुळे मी दोन्ही मिक्स केला आहे. हा रेड चिली सॉस आणि डार्क सोया सॉस, हे व्हिनेगर, हक्का नूडल्स मसाला, चवीनुसार मीठ आणि हे बारीक कट केलेला गाजर, कांद्याची पात, लसूण, पत्ताकोबी बारीक कट केलेला, टोमॅटो, मिरची आणि कांदा. 2 चमचे तेल ॲड केले. आता आपण यात बारीक कट केलेला कांदा घालूया. तर मी साहित्यात अद्रक सांगायचं विसरली. थोडंसं कट केलेलं अद्रक टाकूया. तर मी यात कांदा ॲड केला बारीक कट केलेला. हाय गॅसवरच हे करता. तर आपण गॅसची फ्लेम ही हाय ठेवलेली आहे. आपण याला चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया 2 मिनिटात. भाज्या पूर्णपणे शिजून पण नाही घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण यात मसाला ॲड करूयात. त्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही शेजवान चटणी देखील यूज करू शकता. त्यात डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस ॲड करूयात.
फ्लेमवरतीच बनवायचे. तयार झाले तर आपण याला आता सर्व करूया. आपले नूडल्स किती चांगल्या प्रकारे बनते. तुम्ही याच्यात गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करू शकता, कांद्याची पात देखील यूज करू शकता. तर मी यात कांद्याची पात ॲड केली आहे. चला तर फ्रेंड, आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. बाय.